श्री गणेशाय नमः. ओम श्री व्यास रघुपतये नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्व बांधवांक नमस्कार. हा अनुपमा शणै. आज आम्ही भगवद्गीतेचे श्लोका 154, 155, 156 म्हळ्यारी 4th अध्यायाचे 13th, 14th आणि 15th श्लोकाचे अर्थ आणि विवरण ऐकूया. फर्स्ट श्लोका नंबर 13. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. श्रीकृष्ण सांगता, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम. हे चारय वर्ण हावेंच तयार केला. खंयचे? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. खंयच्या आदारारी म्हळ्यारी गुण कर्म विभागशः. गुणाचे आणि कर्माचे आधारारी. गुणाक समजावन मनशाले कर्म जाता ती आणि ते गुणकर्मा प्रकार मनशाले वर्ण निश्चित जाता. हांगा गुणा बद्दलचे विवरण पळोवया. सत्व, रज, तम अशी प्रकृतीचे 3 गुण असतात. प्रत्येक गुणाक ताजेंची विशेष स्वभाव आसा. सात्विक, शांत, सदा समाधान, ज्ञानी हे पुरे सुसंस्कृत गुण सत्वगुणा लक्षण. रजोगुणांतू काम, आकांक्षा, अहंकार, लोभ, मोह, क्रोध. तशेंची तामस गुण म्हळ्यारी क्रोध, लोभ, अहंकार हे तरी आशिल्ल्यांची ताजेटू द्वेष, असूया, अशांतता, क्रौर्य अशी पुरे एक नमुने विकृती. मनशाल हे गुणकर्म प्राबल्या वयल्यान तागेले वर्ण म्हळ्यारी कुल, जाती निर्दिष्ट जाता. पूर्ण सत्वगुण आशिल्लो ब्राह्मण कुलांतू म्हळ्यारी ब्राह्मण वर्णांतू. सत्व मिश्रित रजोगुण आशिल्लो क्षत्रिय वर्णांतू. रजो मिश्रित तमस गुणाचो वैश्य वर्णांतू. तशेंची पूर्ण तमोगुण आशिल्लो शूद्र वर्णांतू जन्म घेता, जावं जन्मा येता. मनशाले पूर्वजन्माचे कर्मानुसार मुखावेले जन्माचे वर्ण निर्धार जाता. मुखार श्रीकृष्ण सांगता, हे वर्णाचे हांवची सृष्टी करता आसलो तिकिनी हांव अव्यय अविनाशी आशिल्ले निमित्तान म्हाका मात्र हे नियम बंधनकारक ना. The fourfold division of human society was created by me according to the distinctions of guna and karma, that is qualities and deeds. Though I, the divine, created this system, I am not bound by it. I remain unattached and unchanging. Next shlok पळोवया. श्लोका नंबर 14. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. खंयचेय कर्मफलांतू म्हाका आसक्ती ना, देखून खंयचेय कर्माचे प्रभाव म्हगेल वयर जायना. म्हगेल हो विशय कोण कोण घेतला की तो वय कर्मबंधनांतुल्यान मुक्त जाता. Actions do not taint me, nor do I have a desire for the fruits of actions. One who knows this truth about me is also not bound by karma. This verse encourages karma without attachment, aligning with the central idea of karma yoga. नेक्स्ट श्लोक पळोवया. श्लोका नंबर 15. एवं ज्ञात्वा कृतं कर्म
पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. कर्मज्ञात जाल्लेले मुमुक्षु पुरुषांनी पूर्वकालांतूय अशीं कर्म केलेले देखून तूं वय निरंतर पूर्वजांकचे अनुसरण करून कर्म करी म्हणून श्री कृष्ण अर्जुनाक सांगता. Having known this, even the ancient seekers of liberation performed action. Therefore, you too should act as did the ancients in former times. आजी खंगार बोया मुकावेले नेक्स्ट एपिसोड अंत ऐकूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. हरिः ॐ. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ॐ. धन्यवाद.